निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। नमस्कार, मी प्रणिता कुलकर्णी. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग पुणे यांच्याकडून प्रकाशित स्वामी विवेकानंद आणि युवा या पुस्तकातील उतारा मी वाचून दाखवत आहे. माझ्या मित्रांनो, आपल्या शास्त्रातील सत्यांचा भारतात आणि भारताबाहेर प्रसार करण्याकरता तरुण प्रचारकांना शिक्षण देणाऱ्या संस्था आपल्या देशात सुरू करण्याची माझी योजना आहे. माणसं हवी आहेत, इतर सर्व काही आपोआप जुळून येईल. परंतु सशक्त, उत्साही, श्रद्धावान आणि निष्कपट अशी तरुण माणसं हवी आहेत. असे 100 तरुण मिळाले तरी सर्व जगात क्रांती घडवता येईल. अन्य सर्व गोष्टींपेक्षा दृढ निश्चयाचं बळ अधिक असतं. दृढ निश्चय हा ईश्वरापासून प्राप्त होत असल्यामुळे त्याच्या पुढे सर्व काही विनम्र झालेच पाहिजे. विशुद्ध मनानं केलेला दृढ निश्चय हा सर्वशक्तिमान असतो. तुमचा यावर विश्वास नाही का? आपल्या धर्मातील या महान सत्यांचा सर्व जगात प्रसार करा. जग त्याची वाट पाहत आहे. शतकानुशतकं लोकांना मानवाच्या हीनतेचे सिद्धांत शिकवण्यात येत आहेत. त्यांना सांगण्यात येत आहे की तुम्ही सर्वजण कुचकामाचे आहात. समग्र जगातील सर्वसामान्य लोकांना तुम्ही मानव नाही असं सांगितलं जात आहे. शेकडो वर्ष त्यांना एवढं भिवविण्यात येत आहे की ते जवळजवळ पशु बनले आहेत. आत्म्याविषयीचे विचार श्रवण करण्याची त्यांना कधीच संधी मिळाली नाही. त्यांना आत्म्याविषयीचे विचार ऐकू द्या. क्षुद्रात क्षुद्र असलेल्या व्यक्तीतही आत्मा आहे हे त्यांना कळू द्या. ज्याला जन्म नाही आणि मृत्यू नाही, ज्याला तलवार कापू शकत नाही, अग्नी जाळू शकत नाही वा वारा सुकवू शकत नाही, जो अविनाशी, अनादि अनंत, शुद्ध, सर्वशक्तिमान आणि सर्वव्यापी आहे, असा आत्मा प्रत्येकाच्या ठायी विद्यमान आहे हे त्यांना कळू द्या. त्यांना आत्मविश्वास वाटू द्या. तुम्ही आणि इंग्रज यांच्यात कशामुळे फरक आहे, त्यांना स्वतःच्या धर्माचं श्रेष्ठत्व आणि कर्तव्याविषयीची जाणीव इत्यादींविषयी बोलू द्या. मला हा भेद कशामुळे आहे हे कळलं आहे. भेद यामुळे आहे की इंग्रज माणसाच्या ठायी आत्मविश्वास आहे आणि तुमच्या ठायी तो नाही. आपण इंग्रज आहोत आणि म्हणून आपण सर्व काही करू शकतो असा त्याला आत्मविश्वास वाटत असतो. त्यामुळे त्याच्या आत वसत असलेला ईश्वर जागा होतो आणि तो इंग्रज माणूस हवं ते करू शकतो. तुम्ही काहीच करू शकणार नाही असं तुम्हाला नेहमी शिकवण्यात आलं आहे आणि त्यामुळे तुम्ही दिवसेंदिवस कुचकामाचे बनत आहात. आपल्याला सामर्थ्य हवे आहे, म्हणून आत्मविश्वास असू द्या. आपण दुर्बल झालो आहोत म्हणून आपल्यात गूढवाद, गुप्तविद्या इत्यादी गोष्टी शिरल्या आहेत. त्या भय उत्पन्न करणाऱ्या गोष्टी आहेत. त्यांच्यात काही मोठी सत्य असतीलही, पण त्यांच्यामुळे आपला नाश झाला. आपले मज्जातंतू शक्तिसंपन्न करा. आपल्याला लोखंडी स्नायू आणि पोलादी मज्जातंतू हवे आहेत. आपण पुष्कळ दिवस रडलो, आता रडणं पुरे. आता आपल्या पायावर उभे राहा आणि मनुष्य बना. आपल्याला मनुष्य बनवणारा धर्म हवा आहे. आपल्याला मनुष्य बनवणारे सिद्धांत हवे आहेत. मनुष्य निर्माण करणारे सर्वांगीण शिक्षण आपल्याला हवे आहे. आणि सत्याची कसोटी पुढील प्रमाणे आहे. आपल्याला जे काही शरीरानं
मनानं आणि आध्यात्मिकदृष्ट्या दुर्बल करत असतं त्याचा विषाप्रमाणे त्याग करा. ज्यात काही जीवनदायी तत्व नाही ते सत्य असू शकत नाही. सत्य आपल्याला सामर्थ्य संपन्न करतं. सत्य म्हणजे पावित्र्य, सत्य म्हणजे ज्ञान. सत्यामुळे बल प्राप्त झालंच पाहिजे. सत्यामुळे ज्ञान आणि उत्साह यांचा संचार झालाच पाहिजे. गूढवादात थोडं बहुत सत्य असलं तरी साधारणतः त्यामुळे दुर्बलता उत्पन्न होते. विश्वास ठेवा, मी याचा आयुष्यभर अनुभव घेऊन हाच निष्कर्ष काढला आहे. मी भारतभर संचार केला, येथील प्रत्येक गुहा शोधली आणि हिमालयातही वास्तव्य केलं. ज्यांनी संपूर्ण जीवन हिमालयात घालवलं असे लोक मला माहीत आहेत. हे सर्व अनुभव घेऊन मी या निष्कर्षापर्यंत येऊन पोहोचलो आहे की या गूढवादामुळे दौर्बल्य येतं. माझे माझ्या राष्ट्रावर प्रेम आहे. तुमची अधिक अधोगती मला पाहवणार नाही. म्हणून तुमच्या कल्याणाकरता, सत्याकरता आणि माझ्या समाजाची अधिक अधोगती होऊ नये याकरता मला तुम्हाला आवर्जून सांगितलंच पाहिजे की आता थांबा. आणखी अवनती करून घेऊ नका. दुर्बल करणारा गूढवाद टाकून देऊन बलिष्ठ व्हा. आपल्या उपनिषदांकडे परत चला. त्यात तेजस्वी, शक्तिदायी असं तत्वज्ञान साठवलं आहे. दुर्बल करणाऱ्या या गूढ गोष्टींपासून दूर राहा. उपनिषदांचं हे तत्वज्ञान अंगीकारा. या जगातील महान सत्य ही अगदी सरळ, सोपी अशी असतात. आपलं अस्तित्व आपल्याला जसं सहज कळतं तशीच ही सत्य सहज कळण्यासारखी असतात. उपनिषदातील सत्य तुमच्यासमोर आहेत. ती ग्रहण करा. ती प्रत्यक्ष कार्यात उतरवा आणि मग भारताचा उद्धार अवश्य होईल. आणखी एक गोष्ट सांगून मी आपलं भाषण संपवीन. लोक देशभक्तीविषयी बोलत असतात. देशभक्तीवर माझा विश्वास आहे. तिच्या संबंधी माझाही एक आदर्श आहे. महान कार्य करायचं असेल तर त्यासाठी 3 गोष्टी आवश्यक आहेत. प्रथमतः हृदयाची तळमळ हवी. बुद्धी व तर्क यात काय आहे? तर्क आपल्याला किंचित पुढे घेऊन जातो आणि नंतर त्याची गती कुंठित होते. परंतु हृदयातूनच स्फूर्ती मिळते. प्रेम हे अशक्य गोष्टींना शक्य करते. जगातील सर्व रहस्य प्रेमाने उलगडतात. म्हणून माझ्या भावी सुधारक मित्रांनो, भावी देशभक्तांनो, तुमच्या हृदयात तळमळ असू द्या. तुमच्या हृदयात तळमळ आहे काय? देवतांचे आणि ऋषींचे लाखो वंशज आज पशुतुल्य बनले आहेत. हे बघून तुमच्या हृदयाला पीळ पडतो का? कोट्यावधी लोक आज भुकेनं तडफडत आहेत. नव्हे, शेकडो वर्षांपासून ते तसे तडफडत आहेत. हे पाहून तुमच्या हृदयाला घरं पडतात का? आपला देश अज्ञानाच्या काळ्याकुट्ट मेघांनी झाकाळून गेला आहे. हे बघून तुमचे हृदय पिळवटून निघतं का? त्यामुळे तुम्ही अस्वस्थ झाला आहात का? त्यामुळे तुमची झोप उडाली आहे का? ही तीव्र भावना तुमच्या नसानसातून शिरली आहे काय? तुमच्या रक्तात ती भिनून तुमच्या हृदयस्पंदनांशी ती एकरूप झाली आहे का? तिने तुम्हाला अक्षरशः वेड लावला आहे का? देशाच्या दुर्दशेच्या या चिंतेनं तुम्हाला पूर्णपणे ग्रासून टाकलं आहे का? या चिंतेनं ग्रासल्यामुळे तुमचा नावलौकिक, तुमची पत्नी, तुमची मुलं, तुमची संपत्ती इतकंच काय, तुमचं स्वतःचं शरीर या साऱ्यांचा तुम्हाला विसर पडला आहे का? तुमची अशी अवस्था झाली आहे का? देशभक्त होण्याची ही पहिली पायरी आहे. अगदी पहिलीच पायरी आहे. तुमच्यापैकी पुष्कळांना माहीत आहे की सर्वधर्म परिषदेकरता मी अमेरिकेला गेलो नव्हतो. तर माझ्या देशबांधवांविषयीची ही तीव्र भावना माझ्या हृदयात मूळ धरून होती. एखाद्या भूताप्रमाणे ती माझ्या मानगुटीस बसली होती. मी 12 वर्ष भारतभर प्रवास केला, पण माझ्या देशबांधवांकरता काही कार्य करण्याचा उपाय न सापडल्यामुळे मी अमेरिकेस गेलो. त्यावेळी जे लोक मला जाणत होते त्यांना हे ठाऊक आहे, या सर्वधर्म परिषदेची चिंता कुणाला होती? माझ्याच रक्ताच्या माझ्या देशबांधवांची सारखी दुर्दशा होत होती. त्यांची चिंता वाहणारं कोण होतं? म्हणून लक्षात ठेवा की देशभक्त होण्याची पहिली पायरी ही अशी आहे. समजा की देशाविषयी तुमच्या हृदयात तळमळ आहे, पण केवळ व्यर्थ बोलण्यात शक्ती खर्च न करता आपल्या देशबांधवांची दुर्दशा थांबवण्याकरता
तुम्ही काही प्रत्यक्ष मार्ग शोधून काढला आहे का? लोकांना शिव्याशाप देण्याऐवजी तुम्ही त्यांना खरोखर काही मदत करू शकता का? त्यांना या जीवनमृत अवस्थेतून बाहेर काढण्याकरता आणि त्यांच्या या दुःखात त्यांचं सांत्वन करण्याकरिता तुमच्याजवळ गोड शब्द आहेत का? देशभक्त होण्याची ही दुसरी पायरी आहे. पण केवळ एवढंच पुरेसं नाही. पर्वतप्राय विघ्नांना तोंड देता येईल असा दृढ निश्चय तुमच्याठाही आहे का? सर्व जग हाती खड्ग घेऊन तुमच्या विरुद्ध उभं झालं तरीही तुम्हाला जे सत्य वाटतं ते करण्याचं धैर्य तुमच्यामध्ये आहे का? तुमची पत्नी, तुमची मुलं यांनी विरोध केला, तुमची सर्व संपत्ती गेली, तुमचा नावलौकिक गेला, तरीही तुम्ही दृढ राहाल का? अशा परिस्थितीत देखील तुम्ही आपल्या ध्येयाचा पाठपुरावा करीत धीरानं वाटचाल करत राहाल का? राजा भर्तृहरी यानं म्हटलं आहे, नीतिनिपुण महात्मे निंदा करोत वा स्तुती करोत. लक्ष्मी येवो अथवा कोठेही जावो, मरण आज येवो वा युगानंतर येवो, धैर्यवान पुरुष तोच की जो सत्याच्या मार्गापासून किंचितही ढळत नाही. तुमच्या ठाई अशी चिकाटी आहे का? देशभक्त होण्याची ही तिसरी पायरी आहे. तुमच्या ठाई या 3 गोष्टी असतील तर तुमच्यापैकी प्रत्येक जण अचाट कामे करेल. मग तुम्हाला वृत्तपत्रात लिहिण्याचं प्रयोजन नाही, व्याख्यान देण्याचं कारण नाही. तुमच्या मुखावरचं तेज विलसेल. तुम्ही गुहेत राहत असला तरी खडकाच्या भिंती भेदून बाहेर पडतील. तुमच्या या विचारांना योग्य आधार न मिळालास ते कदाचित शेकडो वर्ष स्पंदनांच्या रूपात जगभर फिरत राहतील आणि शेवटी त्यांना योग्य मेंदूचा आधार मिळताच त्यांचं प्रत्यक्ष रूपात कार्य सुरू होईल. विचारांचे, हृदयातील कळकळीचे व हेतूंच्या विशुद्धतेचे सामर्थ्य हे असे आहे. मी तुमचा पुष्कळ वेळ घेतला असं मला वाटतं, पण फक्त आणखी एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो. माझ्या देशबांधवांनो, माझ्या मित्रांनो, माझ्या संतानांनो, आपलं हे राष्ट्ररूपी जहाज लाखो जीवांना भवसागरातून पार करण्याचं कार्य करत आलं आहे. गेली हजारो वर्ष या जहाजानं लक्षावधी जीवांना या सागराच्या पलीकडे नेऊन अमृतधामी पोचवलं आहे. पण आज कदाचित आपल्याच प्रमादामुळे हे जहाज थोडं नादुरुस्त झालं आहे. त्यात काही छिद्र पडली आहेत म्हणून तुम्ही त्याला शिव्याशाप देणार का? जगात ज्यानं आपल्यासाठी सर्वांहून अधिक कार्य केलं त्याला तुम्ही आता शिव्याशाप देणं योग्य होईल का? या राष्ट्ररूपी जहाजाला, आपल्या या समाजरूपी जहाजाला काही छिद्र पडली असतील तर आपण त्याच्या संतानांनी ती बुजवून टाकली पाहिजेत. हे कार्य आपल्या हृदयाचं रक्त देऊन आपण आनंदाने करूया आणि जर आपल्याला हे जमलं नाही तर मरण पत्करूया. आपण आपल्या मेंदूचे गोळे करून त्यांनी या जहाजाची छिद्र बुजवूया. आपण त्याचा कधीही धिक्कार करता कामा नये. आपल्या या समाजाविरुद्ध एकही कठोर शब्द बोलू नका. त्याच्या प्राचीन महत्तेमुळे मी त्याच्यावर प्रेम करतो. तुम्हा सर्वांबद्दल मला प्रेम वाटतं, कारण तुम्ही देवांची तसेच महिमाशाली पूर्वजांची लेकरं आहात. मग मी तुम्हाला शिव्याशाप कसा देईन? कधीच नाही. तुमचे सर्व प्रकारे कल्याण होवो. माझ्या संतानांनो, माझ्या सर्व योजना तुम्हाला सांगण्याकरता मी आलो आहे. तुम्हाला त्या मान्य होतील तर मी तुमच्याबरोबर कार्य करण्यास सिद्ध आहे. पण तुम्हाला त्या जर मान्य नसतील तर तुम्ही माझा धिक्कार करून मला भारताबाहेर घालवून द्याल. तरी मी परत येऊन तुम्हाला सांगेन की आपण सर्वजण बुडत आहोत. तुमच्यापैकीच एक म्हणून मी तुमच्यामध्ये आलो आहे. आणि आपण जर बुडून नष्ट होणार असो तर आपण सर्वजण मिळून बुडून जाऊया. पण आपल्या तोंडातून एकही कटू शब्द कदापि बाहेर न पडो. धन्यवाद. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री,
कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.